आज मी साडी पेंटिंग करणार आहे। ही आहे केरळा साडी। या साडीला पारंपरिक कासव साडी असं सुद्धा म्हटलं जातं। ही साडी मलई सोनेरी रंगाची असते। लग्नकार्य असेल, शुभकार्य असतील तर जास्तीत जास्त ही साडी परिधान करतात। केरळच्या या साड्या समृद्ध आणि संस्कृती परंपराचं हे प्रतीक आहे। आता ह्याच्यावरती ह्या साडीवरती आपण म्युरल पेंटिंग करणार आहोत। आता म्युरल पेंटिंगचं वैशिष्ट्य काय आहे? केरळमधली ती म्युरल पेंटिंग ही खास शैली आहे, परंतु ते भिंतीवर केले जातं आणि त्याची जे डिझाईन असतात ते अगदी विशिष्ट प्रकारचे असतात। त्याच्यात बारीक आखीव रेखीव काम केलेलं असतं। तर ते डिझाईन आपण या साडीवर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तेही मी फॅब्रिक कलरमधून करणार आहे। तर चला तर आज आपण ह्या साडीवरती म्युरल पेंटिंग करूया। हे बघा, हे देवीचं चित्र आहे, म्युरल पेंटिंगचं डिझाईन आहे। हे मी आता आधी त्या ब्लाऊजवर करून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता ब्लाऊजच्या हातावरती मी हे डिझाईन बसवलेलं आहे। त्याच्यानंतर आपल्याला साडीवरती डिझाईन पूर्ण करायचं आहे। बघा, हे दोन हात आहेत आणि त्या हातावरती मी हे डिझाईन आपण बसवलेलं आहे। अशाच पद्धतीने आपल्याला साडीवरती पेंटिंग करायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीने मी हे रिंगला लावून घेतलं, हे डिझाईन ट्रेस केलेलं आहे। आता मी ह्या कामाला सुरुवात करते। ही म्युरल पेंटिंगची डिझाईन्स आहेत, तुम्ही पाहू शकता। तर हे चित्र आहे, हे आपल्याला बघता येईल अर्धनारी नटेश्वर आहे। अर्धा भाग हा पार्वतीचा आहे आणि अर्धा भाग हा शंकराचा आहे। तर ही अशी वैशिष्ट्यपूर्ण याला म्युरल पेंटिंगचं डिझाईन्स असं म्हणतात आणि ही डिझाईन आपण आता या साडीवर करणार आहोत।